दिव्या सूर्यजी आपल्यासोबत आहेत. तुम्ही पण घरोघरी जाताय, कसा प्रतिसाद मिळतोय? नमस्कार. मी प्रभाग क्रमांक 6 मधून अधिकृत उमेदवार शिवसेनेचा म्हणून उभा आहे. तर आज मला तमाम समाजाला सांगायचं आहे आणि सर्व मतदार राजांना सांगायचं आहे की आजच्या आधुनिक तंत्रज्ञान युगाच्या काळात सर्व काही तयार होऊ शकतं, पण एकमेव अशी गोष्ट आहे जी कुठच्याच कारखान्यामध्ये तयार होत नाही, ते म्हणजे रक्त आहे. तर आमची जी युवा रक्तदाता संघटना आहे ती गेली 8 ते 10 वर्ष आम्ही लोकांच्या रुग्णांसाठी नेहमी तत्पर असतो. ज्यावेळी 24 तासात कधीही रक्त लागू नये, मग ते सिंधुदुर्ग जिल्ह्यात असो किंवा जिल्ह्याबाहेर असो, त्या ठिकाणी आम्ही जाऊन ते रक्त देत असतो. तर आज दीपकभाईंच्या मार्गदर्शनाखाली दीपकभाईंनी जी आम्हाला एक नागरिक व प्रशासन यांच्यामधील दुवा बनून जे काम करण्यासाठी जी संधी दिली आहे, त्या संधीचं आम्ही नक्कीच सोनं करू. तर मतदार राजांना मला एकच आवाहन करायचं आहे की एक मत रक्तासाठी आणि एक मत आरोग्यसेवेसाठी म्हणून आमच्या शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना तुम्ही द्या. त्यातून नक्कीच एक आरोग्यसेवा होईल व ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही पूर्णपणे तत्पर असू. 100% विकास हा कधी होत नसतो, तो 99% होतो, 1% कुठेतरी राहतो. तर त्या सोडवण्यासाठी म्हणून आम्हाला एक जबाबदार लोकप्रतिनिधी व कायम समाजासाठी कायम उपयोगी असणारे व समाजासाठी कायम तत्पर असणारे असे आम्ही कार्यकर्ते आहोत. तर दीपकभाईंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आणि आमचे ॲडव्होकेट नीता सावंत-कविटकर मॅडम आहेत, माझ्यासोबत शर्वरी धारगळकर मॅडम आहेत. तर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही नक्कीच समाजासाठी आमचा जीव ओतून देऊ.